हॅलो फ्रेंड्स, वेलकम. आज मी मस्तपैकी चिकन रेसिपी केलेली आहे. मी चिकन तुम्हाला दाखवते. गावरान चिकन होतं आणि या गावरान चिकनमध्ये तुम्ही दिसता मस्त ग्रेव्हीचं असं चिकन स्पायसी बनवलेलं आहे. चिकन लपेटा. परत हे जे आहे हे अळणी पाणी आणि दुसरं जे होते ते कांदा लसूण मसाला. सो अशा पद्धतीने आम्ही चिकन बनवलं आणि आता मी मस्तपैकी खाणार आहोत. तुम्हाला चिकन कसं वाटतं फ्रेंड्स, मला सांगू शकता तुम्ही. चिकन हे खूप सुंदर डिश आहे आणि ती खूप जणं खूप आवडीने खातात. आम्हालाही खूप आवडतं. चिकन खाताना 2 वेळा नेहमी एक्स्ट्रा खाल्ल्या जातात आणि अशा पद्धतीने आम्ही दोघीही आता चिकन खाणार आहोत. तुम्ही चिकन कसं खाता, म्हणजे तुम्हाला ग्रेव्ही आवडते का तुम्हाला असं लपेटा आवडतो म्हणजे किंवा असं आमटी असं कालवण टाईप आवडतं, तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता फ्रेंड्स. सो मला रात्रीचे साधारण 10:30 वाजत आलेलं आहेत. तुमचं जेवण तर असं लेट झालेलं आहे. सो आता मी जेवून घेतो आणि उद्या सकाळी नवीन एका व्लॉगमध्ये भेटू. बाय फ्रेंड्स.